राज्यभरात पावसाचं धुमशान सुरू आहे. 8, 9 आणि 10 जुलैला झालेल्या पावसामुळे मराठवाड्यात हाहाकार उडालाय. या पावसामुळे मराठवाड्यातल्या 387 गावांना पुराचा वेढा पडलाय. सर्वाधिक नुकसान हिंगोली आणि नांदेडमध्ये झालेलं असून आत्तापर्यंत या मुसळधार पावसानं मराठवाड्यात 5 बळी घेतले तर 4 जण जखमी झालेत. इतकंच नाही तर खरीपाची 52,000 हेक्टर पिकं सध्या पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट उद्भवत आहे. अतिवृष्टीनंतर राजकीय नेत्यांनी पाहणी दौरे तर केले, मात्र केवळ पाहणी नको तर नुकसानाचे पंचनामे करून मदत दिली जावी अशी मागणी शेतकऱ्यांकडनं करण्यात येते आहे. दुसरीकडे मराठवाड्याच्या विविध भागात झालेल्या पावसामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होते आहे. जायकवाडी, येलदरी, लोअर दुधना या प्रकल्पातला पाणीसाठा चांगलाच वाढलेला आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.